नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी खोबऱ्याचं वरण बनवणार आहे। तर त्यासाठी ही तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये। तर त्यासाठी साहित्य तेल, लाल तिखट, खोबरं, कढीपत्ता, हिंग, मोहरी, जिरं, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि टोमॅटो। तर या ठिकाणी डाळीमध्ये टाकण्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे। तर हे पाणी ह्या डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहे अगोदर। तर तुम्ही असे गरम गरम मस्त फिक्क वरण भात तूप पण खाऊ शकता। खूप म्हणजे गरम पाणी टाकल्यामुळे हे असं फिक्क वरण पण खूप टेस्टी लागतो। या ठिकाणी फोडणीसाठी मी पातेलं ठेवलेलं आहे। त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे। यामध्ये आता मोहरी चांगली तडतडली की यामध्ये जिरं, जिरं पण छान फुललेलं आहे। यामध्ये आता टाकणार आहे थोडासा हिंग, कढीपत्ता आणि अद्रक लसूण पेस्ट। आता अद्रक लसूण छान तेलामध्ये तळून घ्यायचा। आता यामध्येच मी टोमॅटो, तेलामध्ये टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे। आता यामध्येच लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका। मी 2 चमचे वापरलेला आहे। आता यामध्येच हे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे। आता यामध्येच हे तयार वरण, आता याला छान एक उकळी काढून घेणार आहे। या ठिकाणी डाळीला उकळी आलेली आहे। मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे यामध्ये। आता वरण थोडीशी कोथिंबीर। तर अशा प्रकारे आपलं वरण तयार झालेलं आहे। वरण भात हा सगळ्यांच्याच घरी होणारा पदार्थ आहे। सगळ्यांच्या घरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं डाळ आमटी असं बनवले जाते। तर या पद्धतीने मी हे खोबऱ्याचं वरण बनवलेलं आहे। खूप अतिशय छान हे वरण लागते। तुम्ही नक्की करून बघा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। असं गरम गरम वरण, त्यावर तुपाची धार, अतिशय खूप छान लागतो खायला। सोबत पापड, काकडी, लिंबू